Hello friends, today we have to start here the chapter reproduction in a lower and higher plants from your 12th syllabus. आता या चॅप्टरमध्ये आपण रिप्रोडक्शन पाहणार आहोत जे की लोअर आणि हायर प्लांट्समध्ये होतं ते. देन फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज द मीनिंग ऑफ रिप्रोडक्शन? रिप्रोडक्शन म्हणजे काय? रिप्रोडक्शन इज नथिंग बट द मल्टिप्लिकेशन. Each and every organism have ability to divides and redivides to produce the new ones. प्रत्येक ऑर्गॅनिझमला ही ॲबिलिटी आहे की तो ॲनिमल हा आपल्यासारखा ॲनिमल किंवा प्लांट तो आपल्यासारखा दुसरा जीव तयार करू शकतो आणि यालाच रिप्रोडक्शन असं म्हणतात. रिप्रोडक्शन हे फक्त आणि फक्त लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे. आपण लास्ट इयरला पाहिलेलं होतं लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग थिंग्स. लिव्हिंग आपण कुणाला म्हणतो की ज्याच्यामध्ये ग्रोथ होऊ शकते, जो रेस्पिरेशन करू शकतो, ज्याची मुवमेंट होते, लोकोमोशन होते. हे सर्व काय आहेत तर हे त्याचे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स आहेत. त्याचप्रमाणे अतिशय इम्पॉर्टंट असणारं कॅरेक्टर आहे रिप्रोडक्शन की ज्याच्यामुळे तो त्याच्या लाईफची कंटिन्युटी ठेवू शकतो, त्याची स्पेसिस कंटिन्यू करू शकतो आणि त्यासाठी रिप्रोडक्शन अतिशय महत्वाचं आहे. ओके, सो तुम्हाला रिप्रोडक्शन म्हणजे आता कळालंय. इन सिंगल वर्ड रिप्रोडक्शन इज द मल्टिप्लिकेशन. प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा मल्टिप्लाय होतो किंवा तो स्वतःसारखेच दुसरे जीव तयार करू शकतो, यालाच रिप्रोडक्शन असं म्हणतात. नाव द सायंटिफिक डेफिनेशन ऑफ रिप्रोडक्शन. इन युअर सिलेबस इट इज नथिंग बट द प्रोडक्शन ऑफ यंग वन्स लाईक अ पॅरेंट. म्हणजेच पॅरेंट सारखेच यंग वन्स तयार करणं यालाच रिप्रोडक्शन असं म्हणतात. यंग वन्स म्हणजे काय तर ज्या वेळेला एखादा पॅरेंट्स हा प्लांट असू देत किंवा ॲनिमल असू दे तर तो डिवाइड आणि रिडिवाइड होतो आणि तो नवीन जीव तयार करतो. ओके, न्यू वन तयार करतो किंवा यंग वन्स तयार करतो तर त्याला आपण रिप्रोडक्शन असं म्हणतो. डेफिनेशन अतिशय सिंपल आहे. प्रोडक्शन ऑफ यंग वन्स लाईक पॅरेंट. यंग वन्स तयार करणं पॅरेंट सारखेच याला रिप्रोडक्शन असं म्हटलं जातं. जसं की कॅट गिव्स बर्थ टू द कॅट, डॉग गिव्स बर्थ टू द डॉग. ओके, कॅट हा कॅटलाच जन्म देतो, डॉग हा डॉगलाच जन्म देतो. ओके, म्हणजे स्वतःसारखे जीव तयार करतो आणि यालाच रिप्रोडक्शन असं म्हटलं जातं. नाव द टाईप ऑफ द रिप्रोडक्शन. There are mainly two types of reproduction, asexual reproduction and sexual reproduction. Asexual reproduction, it is also known as apomixis. First of all, some characteristics of the asexual reproduction. First is nothing but asexual reproduction does not involve fusion of two gametes. That means in this reproduction there is no need of two parents. Like the one male and other female, there is no need. Okay, only one parent get involved. Okay, in this case only one parent involved and thus genetically identical progenies are formed. As we know, in this case what happen, only one parent is to be involved and therefore the new ones or young ones are to be formed. These are exactly similar to the parent one की जे parent सारखेच असतात and we know or we call it as a clones. आपण त्यांना क्लोन्स म्हणतो. आता या रिप्रोडक्शन बद्दल असेक्शुअल मध्ये आपल्याला सांगण्यासारखं असं आहे की यामध्ये दोन पॅरेंट्स इन्व्हॉल्व्ह होतच नाहीत. म्हणजेच मेल आणि फिमेल हे जे दोन पॅरेंट्स आहेत अपोजिट सेक्सचे की जे इन्व्हॉल्व्ह होत नाहीत आणि त्यामुळे दोन गॅमेट्स जसं की मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट हे तयार होण्याचा संबंधच येत नाही. सो इट डज नॉट इन्व्हॉल्व्ह फ्युजन ऑफ टू गॅमेट्स की ज्यामुळे दोन गॅमेट्सचं फ्युजन होण्याचा इथे संबंध येत नाही. मग काय होतं यामध्ये? इन दिस केस ओनली वन पॅरेंट इन्व्हॉल्व, फक्त एकच पॅरेंट इन्व्हॉल्व होतो. ओके, अँड बिकॉज ऑफ दिस द न्यू वन्स आर टू बी फॉर्म्स. दीज आर एक्झॅक्टली सिमिलर ऑर समवॉट सिमिलर टू द पॅरेंट. जर एकच पॅरेंट इन्व्हॉल्व होतोय तर त्याचे सगळेच्या सगळे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स हे त्याच्यापासून तयार होणाऱ्या यंग वन्समध्ये ट्रान्सफर होणार आणि त्यामुळेच तो जेनेटिकली अँड इन सम केसेस मॉर्फॉलॉजिकली ऑल्सो एक्झॅक्टली सिमिलर टू द पॅरेंट्स. तो त्याच्या पॅरेंट सारखाच दिसणार आहे. का तर तो एकच पॅरेंट यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेला आहे म्हणून.
मग अशा न्यू वन्सला किंवा यंग वन्सला आपण काय म्हणतो तर क्लोन्स. हा वर्ड तुम्ही बऱ्याचदा ऐकला असेल. क्लोन आपण कधी म्हणतो तर एक्झॅक्ट सिमिलर कॉपीज असतात ना तेव्हा आपण त्यांना क्लोन्स असं म्हणतो, जे की आपल्याला सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये पाहायला मिळत नाही. ओके, नाव द अनदर टाइप इज सेक्शुअल रिप्रोडक्शन. It is exactly opposite of the asexual reproduction. Okay, in this case it involves the fusion of two gametes. First of all, it involves two parents. That means in this case one parent is the male while the other parent is the female. These two parents are involved in this reproduction. Male parents, they produce the male gametes while the female parents, they produce the female gamete. We call it as egg. And thus these two gametes are involved in this case and they get fused. Okay, so therefore first point is in this case there is the involvement of fusion of two gametes. Male and female gametes are fused. It involves two parents. Thus the offsprings are forms. These are genetically different. आता तुम्ही लक्षात घ्या, एक मेल पॅरेंट आणि एक फिमेल पॅरेंट यामध्ये इन्व्हॉल्व होतोय. सो हे दोन पॅरेंट्स दोन वेगवेगळ्या प्रकारचे गॅमेट्स तयार करतात, जे की मेल पॅरेंटकडून येणारा मेल गॅमेट आणि फिमेल पॅरेंटकडून येणारा फिमेल गॅमेट, ज्याला आपण एग असं म्हणतो. मग हे जर दोन गॅमेट्स फ्यूज झाले, यांच्यामध्ये फ्युजन झालं तर काय होईल तर या दोघांच्या कॅरेक्टरिस्टिक्सचं मिक्सिंग होणार आहे. आणि जर हे कॅरेक्टर्स मिक्स झाले तर ते वेगळे कॅरेक्टर्स किंवा त्या दोन्ही पॅरेंट्सपेक्षा काही वेगळे कॅरेक्टर्सही दाखवू शकण्याची शक्ती निर्माण करणार आहेत. सो त्यांच्यामध्ये काही वेगळे कॅरेक्टर्स असण्याचे चान्सेस खूप वाढतात. सो ते नवीन होणारा यंग वन आहे तो असे काही कॅरेक्टर दाखवणार आहे की जे अगदी नवीन असतील त्यांच्या पॅरेंट्सपेक्षा. काही कॅरेक्टर जसेच्या तसे पॅरेंट्समध्ये पॅरेंट्सचे त्यांच्यामध्ये ट्रान्सफर होतात, पण काही कॅरेक्टर हे मात्र या दोघांच्या जीन्सचं मिक्सिंग झाल्यामुळे होणारे असतात. सो ते एक्झॅक्टली नवीन असतात किंवा न्यू असतात. सो इन दिस केस the new one we call it as offsprings are formed. These are genetically different. त्यामुळे नवीन तयार होणारे ऑफस्प्रिंग्स आहेत किंवा यंग वन्स आहेत ते जेनेटिकली डिफरंट असतात. ओके, असेक्शुअल मध्ये आपण यंग वन्सलाच क्लोन असं म्हणतोय, तर सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आपण यंग वन्सला ऑफस्प्रिंग्स असं म्हणतो. ओके, यू नो इट व्हेरी वेल. Asexual and asexual reproduction. Asexual, it is also known as, another word is apomixis, while the sexual is known as amphimixis. Apo, that means absence, and what is the mixing? That means there is the absence of mixing of male and female gametes. There is the absence of formation of zygote. While in this case amphi means both. Who are the involved? Male and female gametes. They mix with each other and they forms the zygote, and therefore it is known as amphimixis. It is seen in only sexual, therefore it is known as amphimixis also, and asexual reproduction it is known as apomixis. Okay, next one, mode of asexual reproduction. Asexual reproduction is seen in mostly lower plants. Okay, in this case there are the different modes of asexual reproduction. First mode is the fragmentation, second one is budding, while third one is spore formation, and fourth one is the vegetative reproduction. Okay, mode of asexual in which these are some types or modes. These are involved in your syllabus. Out of them, first we have to take here fragmentation. Okay, this particular mode is to be seen in the multicellular organisms. Okay, these multicellular organisms, they forms the fragments. Okay, either it is the mechanically or we call it as a by means of the accidentally. This filament like the body or the organism, these are break down into the pieces, and that pieces are known as the fragments. Okay, then each and every fragment have ability to divides and redivides to forms the new ones or the young ones, which is exactly similar to the parent one. पहा आता काय होतं इथे, फ्रॅगमेंटेशन हा पहिला टाइप आहे. आता हे नावच इंडिकेट करते आपल्याला की फ्रॅगमेंट
फ्रॅगमेंट फॉर्म होतात यामध्ये. फ्रॅगमेंट म्हणजे पीस. काही मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स आहेत, यामध्ये काय होतं की त्यांची बॉडी समवॉट जर फिलामेंट सारखी असं आपण काही वेळ गृहीत धरूया. इथे एक्झाम्पल आपल्याला स्पायरोगायराचं घेता येईल. स्पायरोगायरा इट इज वन ऑफ द अल्गी. मग काय होतं की मेकॅनिकली हे अल्गी जे की ब्रेक होते किंवा हा ऑर्गॅनिझम हा वेगवेगळ्या पीसमध्ये कट होतो आणि याच्या प्रत्येक पीसला फ्रॅगमेंट असं म्हटलं जातं. मग हा प्रत्येक पीस हा की ज्याच्यामध्ये सेल आहेत की या सेल्स डिवाइड्स अँड रिडिवाइड्स होतात आणि त्या नवीन बॉडी तयार करतात, जी बॉडी एक्झॅक्ट त्याच्या पॅरेंट सारखीच असते. सपोज या फिलामेंटपासून हे जे 2 फ्रॅगमेंट्स तयार झालेत, तर हे प्रत्येक एक फ्रॅगमेंट हा पुन्हा एकदा त्याच्या पॅरेंट सारखी बॉडी तयार करू शकतो. ओके, त्यामुळे जेवढे फ्रॅगमेंट्स होतील याचे त्यापैकी प्रत्येक फ्रॅगमेंट हा डिवाइड आणि रिडिवाइड होतो आणि तो आपल्या पॅरेंट सारखीच बॉडी तयार करतो. ओके, एक्झाम्पल इज द स्पायरोगायरा. नाउ द सेकंड टाइप इज बडिंग. This particular mode is to be seen in case of the unicellular. You know the unicellular and multicellular very well? Yes, uni means single. Single cell body containing organisms called as a unicellular. While the multicellular means the number of the cells of the body is made by means of many cells. Then we called it as a multicellular. Okay. Then this budding is to be seen in particularly unicellular organisms. That means the organisms having the body which is made by means of only one cell. Okay, in this case what happened? During the favorable condition, this cell, it forms the number of new birds. Okay, or they forms the chain of the birds. Okay, when the favorable condition is to be present. Then these birds, these are to be detached at the maturity. They detach or get separated from the parent one. And when these are to be deposited on the substratum, again each bird divides and redivides to forms the new ones or the young ones, which is exactly which grows and forms the body similar to the parent one. बघा आता यामध्ये काय होतं, बडिंग आपण पाहतोय की जे फक्त युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये फॉर्म होतं किंवा हा मोड आहे तो युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये पाहायला मिळतो. याच्यामध्ये काय होतं की आता इथे एक्झाम्पल आपण ईस्ट घेतलेलं आहे. ओके, यामध्ये ही युनिसेल्युलर बॉडी ऍक्च्युली त्या ऑर्गॅनिझमची बॉडी ही फक्त एका सेलची तयार झालेली असते. तर ही सेल काय करते, जेव्हा फेवरेबल कंडिशन असते तेव्हा ती त्याच्या बॉडी वॉलवरती ह्या अशा प्रकारे बर्ड्स तयार करते. ओके, हे बर्डची चेन तयार करू शकते या पद्धतीनं. आणि ज्या वेळेला सफिशियंट ग्रोथ होते, आता हे यांना फूड कुठून मिळतं, तर या पॅरेंट सेल कडूनच हे फूड यांच्याकडे जातं आणि ऍट सर्टन मॅच्युरिटी, काही ठराविक मॅच्युरिटी त्यांना मिळाल्यानंतर हे या पॅरेंट सेल पासून यांचा जो वॉल असतो अटॅचमेंट झालेला, तर तो डिझॉल्व्ह होतो आणि हे बर्ड्स आहेत ते ड्रॉप होतात. ओके, आणि मग प्रत्येक बर्ड हा जेव्हा सबस्ट्रॅटम वरती किंवा त्याला असणाऱ्या फेवरेबल स्पेसवरती, आयदर इट इज द वॉटर ऑर द लँड, जेव्हा पडतो तेव्हा किंवा यापासून जेव्हा तो सेपरेट होतो तेव्हा तो पुन्हा फूड मिळवतो आणि तो ग्रो होतो, की ज्याची ग्रोथ झाल्यानंतर तो पुन्हा त्या पॅरेंट सेल सारखाच दिसायला लागतो. ओके, यामुळे हा एक पॅरेंट जेवढे बर्ड तयार करतो ते प्रत्येक बर्डला ही ॲबिलिटी असते की तो डिवाइड रिडिवाइड होईल आणि तो पॅरेंट सारखीच बॉडी तयार करू शकेल. ओके, you understand it? Okay, now the next one is the next mode is the spore formation. Okay, in this case what happen, this can be seen in case of the unicellular as well as the multicellular organism. In case of the chlamydomonas algae, what happen, this cell in which there is the presence of one of the specialized cell, it divides, redivides, and there is the formation of the number of cells. Okay, after certain period of a time, this cell it get swollen and finally it break down. Okay, and because of this the number of these cells these are comes out. These cells are known as the spores. In case of the chlamydomonas, it is peculiarly known as zoospores. These spores are flagellated and motile. Motile means having the ability of the movement.
While the flagellated, that means see these zoospores having such a hair-like growth, and that these whip-like structures which are known as the flagella. These are responsible for the locomotion, and therefore as they shows the locomotion, then we call it as a motile one. Okay, when these are get separated from these, each and every zoospore divides and redivides, and again it forms the body which is similar to that of the parent one. Okay, in this way, by giving these such examples or the modes like the fragmentation, budding and spore formation, we can understand how the asexual reproduction is to be take place, and finally how the new ones are to be formed. These are similar to the parent one. ह्या सगळ्या केसेसमध्ये आपल्याला असं दिसतंय की यामध्ये फक्त एकच पॅरेंट इन्व्हॉल्व्ह झालेला आहे, यामध्ये एकच फिलामेंट आहे, यामध्ये एकच सेल आहे, यामध्ये एकच सेल आहे. म्हणजे इथे काय झालंय की दुसऱ्या पॅरेंटची गरज नाही. जर रिप्रोडक्शन करायचे किंवा त्याला त्याची स्पेसिस जिवंत ठेवायची आहे, त्याला न्यूवन्स तयार करायचे, तर त्याला दुसऱ्या पॅरेंटची गरज लागली नाही. तो स्वतःच डिवाइड आणि रिडिवाइड झाला आणि त्याने नवीन जीव तयार केले. आता यामध्ये फक्त स्वतःचेच किंवा एकट्याचेच कॅरेक्टर त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यामुळे तो क्लोन झाला. म्हणजेच जो काही नवीन तयार होणार आहे किंवा यंग वन तयार होणार आहे, तो त्याच्या पॅरेंट सारखेच कॅरेक्टर दाखवणार आहे, कारण इथे कुठल्याही प्रकारचं मिक्सिंग नाहीये. जसेच्या तसे कॅरेक्टर हे पॅरेंटकडून या ऑफस्प्रिंगकडे किंवा या क्लोन्सकडे ट्रान्सफर झालेले आहेत. So these are all the new ones. These are to be formed by using such a mode of asexual reproduction. They are identical to each other, or these are genetically identical. Therefore, we call it as a clones. Okay. Now, the last point of the mode of sexual reproduction is the vegetative reproduction. In this case, why it is called as vegetative ones? Because in the case of this reproduction, any vegetative part, you know the vegetative part of the plant? Yes, the plant which consists of the vegetative part. Yes, that means the leaves, stem as well as the root. These are the vegetative part of the plant. In this case, the vegetative parts, these are to be required or the use for the reproduction. Then we called it as a vegetative reproduction. Okay. In this case, there are the different types of the modes: cutting, grafting and the tissue culture. Okay. Okay, in vegetative reproduction, there is the artificial methods of the vegetative reproductions are involved in your syllabus. First method is the cutting, then second grafting, and third one is the tissue culture. First we have to take here cutting method. In this case, small piece of any vegetative part having one or more buds used for the propagation. यामध्ये काय केलं जातं तर एक व्हेजिटेटिव्ह पार्ट म्हणजे काय तर आयदर इट इज द स्टेम, रूट और द लीव्स, कुठलाही एक व्हेजिटेटिव्ह पार्ट घेतला जातो की ज्याला एक किंवा दोन किंवा एकापेक्षा जास्त असे बर्ड्स हवेत. ओके. सगळ्यांनी तुम्ही रोज याचं प्लांटेशन कधी केलं असेल? रोज आपण कसं लावतो? एकतर आपण नर्सरीतून त्याचे प्लांटलेट्स घेऊन येतो किंवा रोपं आपण त्याची घेऊन येतो. पण जर घरी लावायचं झालं तर त्याचं कधी तुम्ही सीड पाहिलंय का? नाही. आपल्याकडे रोजला फ्रूट बिअरिंग होत नाही इंडियामध्ये, सो स्टेम कटिंगनीच रोज हे लावले जातात. सिंपल मेथड की आपण रोजचं स्टेम कटिंग घेतो आणि आपण ते जमिनीमध्ये लावतो. पण तुम्ही जर लीफ त्यापासून सेपरेट कधी केलं त्या स्टेमवरून, तर तुम्हाला दिसेल की त्या लीफच्या ऍक्सिसला किंवा खाली बेसला एक स्मॉल बर्ड असतं. तर ते बर्ड स्प्राउट होतं आणि त्यापासून शूट यायला सुरुवात होते आणि अंडरग्राऊंड रूट यायला सुरुवात होतं आणि ते आपल्याला प्लांट नव्यानं मिळतं. ही कॉमन मेथड आहे आणि ही सगळीकडे वापरली जाते. ओके. सो पुन्हा एकदा आपण डेफिनेशनकडे जाऊया. कटिंग इज नथिंग बट द स्मॉल पीस ऑफ एनी व्हेजिटेटिव्ह पार्ट. व्हेजिटेटिव्ह पार्ट म्हणजे आयदर इट इज द स्टेम, रूट और द लीव्स हॅव्हिंग वन और मोर बड यूज फॉर प्रोपॅगेशन. प्रोपॅगेशन इज नथिंग बट द मल्टिप्लिकेशन. कुठलाही एक छोटा पीस किंवा व्हेजिटेटिव्ह पार्ट प्लांटचा की ज्याच्यावरती एक किंवा जास्त बर्ड्स आहेत असा प्रोपॅगेशनसाठी वापरला जातो आणि त्या मेथडला कटिंग असं म्हटलं जातं. यामध्ये मग जर आपण 3 पार्ट वापरतो त्याचे, तर त्यानुसार इथे पुन्हा कटिंगचे 3 टाइप्स पडतील. फर्स्ट इज द स्टेम कटिंग, इन विच स्टेम इज यूज फॉर द प्रोपॅगेशन or the stem cutting is used.
Example rose, bougainvillea. Then the leaf cutting, in which the example is the sansevieria. Common name is the snake plant. You know it. You know this snake plant. It is the one of the very famous indoor plant. And the root cutting, having the example is the blackberry. In these three methods, stem, leaf, and the root, these are to be taken for the cutting or for the propagation. And all these three parts, they must contain one or more bud. Next method is the grafting. Grafting is nothing but the part of the plants are joined in a such way that they grow as a one plant. ओके, या ग्राफ्टिंग मेथडमध्ये जर आपल्याला दोन प्लांट्स आपण वापरणारे मुळातच किंवा दोन पॅरेंट्स वापरणारे, तर एक पॅरेंट हा सॉइलमध्ये फिक्स असतो की ज्याला आपण स्टॉक म्हणतो, अँड दॅट प्लांट इज कॉल्ड एज अ रूटेड प्लांट. आणि त्या प्लांटच्या फांदीवरती किंवा स्टेमवरती आपल्याला दुसऱ्या पॅरेंटची फांदी किंवा स्टेम हे कट करून जॉईन करायचं असतं. मग आपण एक्स या प्लांटकडून सेपरेट केलेला जो पार्ट आहे किंवा स्टेम आहे त्याला स्किओन असं म्हणूया. स्किओन इज नथिंग बट द पार्ट ऑफ द स्टेम विथ वन ऑर मोर बड, की जे आपल्याला कॅरेक्टर्स त्या प्लांटमध्ये आले पाहिजेत असं वाटतं दुसऱ्या प्लांटमध्ये, तर असं आपण स्किओन किंवा एका प्लांटचा पार्ट घेतलेला आहे की ज्याच्यावरती बड आहे आणि तो आपण स्टॉकवरती फिक्स करणार आहे. स्टॉक म्हणजेच काय, जे मुळातच पॉटेड प्लांट आहे किंवा जे की आपण प्लांट सॉइलमध्ये लावलेलं आहे किंवा प्लांट पॉटमध्ये लावलेले, ज्याचे रूट्स ऑलरेडी डीपली रूटेड आहेत, तर असं स्टॉक एक आपण घेणार आहे आणि त्याच्यावरती हे स्किओन आपण फिक्स करणार आहे. ओके, दॅट मीन्स द पार्ट ऑफ द प्लांट्स आर जॉईन इन अ सच वे दॅट दे ग्रो ॲज अ वन. मग हे दोन पार्ट स्किओन आणि स्टॉक हे जॉईन करणार आपण टेपचा वापर करून, आणि ते आपल्याला जसं की एक सिंगल प्लांट तिथे ग्रो होत आहे असं वाटणार आहे. काही दिवसानंतर ती टेप आहे ती काढून टाकली जाते आणि जेव्हा त्याचे मेरिस्टेम हे फिक्स होतात किंवा ते दोन्ही पार्ट हे फिक्स झालेत असं आपल्याला वाटतं किंवा काही दिवसाचा स्पॅन गेल्यानंतर ते फिक्स होतात आणि मग त्या बडपासून स्प्रॉटिंग होतं आणि नवीन ब्रँच ही तिथून यायला सुरुवात होते. दिस मेथड इज यूज फॉर द ऍपल ॲज वेल ॲज द रोज. Next method is nothing but the tissue culture. It is one of the advanced method, okay, of the artificial vegetative reproduction. In this tissue culture, micropropagation is one of the important term and is nothing but micropropagation means in vitro multiplication of a plant material under the aseptic and controlled environmental condition to produce millions of plant. टिश्यू कल्चर टेक्निक मध्ये काय केलं जातं, तर यामध्ये आता कुठेही आपण रूट, स्टेम, लीव्ज हा डायरेक्ट पार्ट नाही वापरत आपण, तर फक्त आणि फक्त त्याची एक सेल किंवा टिश्यू म्हणजे काय, तर नंबर ऑफ सेल्स कम्स टुगेदर वी कॉल्ड इट ॲज अ टिश्यू. मग अनेक सेल एकत्र येतात त्याचा एक गठ्ठा आपण घेऊ शकतो म्हणजे टिश्यू घेऊ शकतो किंवा कम्प्लीट एक सेल आपण घेऊ शकतो. आणि अशी सेल ही टेस्ट ट्यूबमध्ये, की ज्याला लॅबमध्ये अशा टेस्ट ट्यूब ठेवल्या जातात की जिथे असेप्टिक कंडिशन म्हणजे पूर्ण स्टेरिलाइज कंडिशन असते. ओके, आणि त्याचबरोबर कंट्रोल एन्व्हायरमेंटल कंडिशन असते म्हणजे काय, की जिथे मॉइश्चर, लाईट, टेम्परेचर हे सगळं मेंटेन केलेलं असतं. ओके, आणि मग अशा टेस्ट ट्यूबमध्ये हे आपण जेव्हा टिश्यूज ठेवणार आहोत आणि ते प्रोपॅगेशनसाठी ह्या कंट्रोल किंवा इनविट्रो कंडिशनमध्ये आपण ते मर्ज करणार आहोत. मग काही दिवसानंतर आपल्याला दिसतं की त्या टेस्ट ट्यूबमध्ये शूट बिअरिंग झालेलं आहे आणि रूट बिअरिंग झालेलं आहे आणि नंबर ऑफ प्लांट, तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका टिश्यूपासून किंवा एका सेलपासून किंवा एक आपण जो पार्ट घेणार आहे, मग साधं एक बड जरी आपण त्या प्लांटपासून सेपरेट काढलं आणि ते जर आपण टेस्ट ट्यूबमध्ये अशा पद्धतीनं वाढवलं, ओके, इन विट्रो कंडिशनमध्ये जर वाढवलं आपण, तर आपल्याला एका बडपासून किंवा एका सेलपासून मिलियन्स ऑफ प्लांट्स तयार करता येऊ शकतात. ही अतिशय ॲडव्हान्स टेक्निक आहे. ऑलरेडी असे प्लांट्स मार्केटमध्ये अवेलेबल असतात. ओके, शुगर केन याचे प्लांट्स टिश्यू कल्चर मेथडने तयार केलेले असतात आणि या पद्धतीनं ते मार्केटमध्ये अवेलेबल करू दिले जातात. ओके, तर अशा ह्या सगळ्या मेथड्स आहेत की ज्या आर्टिफिशियल मेथड्स ऑफ व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन यामध्ये इन्क्लूड झालेल्या आहेत. ओके, थँक्यू.